नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय न्यूज 18 लोकमत. जगाच्या पाठीवर आमच्या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघूयात जगभरातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा. सुरुवातीला बातमी ऑस्ट्रेलियामधून. ऑस्ट्रेलियातील कोरोना संसर्ग आटोक्यात आणण्यासाठी आता घरोघरी जाऊन तपासणी करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. आणि त्यानुसार मेलबर्न शहरातील कोरोना व्हायरस हॉटस्पॉटमध्ये 10,000 अधिक रहिवाशांची तपासणी करण्यात आली आहे. या चाचण्या विनामूल्य असून त्यामुळे कोरोना संक्रमण शहरात किती पसरलंय याचा आढावा घेण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त करण्यात येते. चीनमधल्या बीजिंगमधल्या खाद्यपदार्थांच्या मार्केटमध्ये कोरोनाचे रुग्ण आढळल्यानंतर प्रशासन सतर्क झालंय. इथे परिसरात मास टेस्टिंग सुरू करण्यात आलंय. आतापर्यंत 30,00,000 लोकांची तपासणी करण्यात आली असल्याचा दावा प्रशासनानं केलाय. तर बीजिंगच्या हेबी उपनगरात कोरोनाचे आणखी 13 रुग्ण आढळले. ब्राझीलमधल्या दाटीवाटीच्या वस्त्यांमध्ये कोरोना संसर्गाची प्रकरणं जास्त आढळत आहेत आणि यासाठी पॅरासोपोलिस या वस्तीत फेस मास्क, सॅनिटायझर अशा वस्तूंचं वाटप सामाजिक संघटनांकडून करण्यात आलंय. रिओमधल्या अनेक वस्त्यांमध्ये सुरक्षेच्या उपायांकडे दुर्लक्ष केल्यानं संसर्गाची प्रकरणं वाढत आहेत आणि यासाठी काही सामाजिक संघटनांनी पुढाकार घेत मास्क आणि इतर वस्तूंचं वाटप सुरू केलंय. बातमी जर्मनीतून. जर्मनीच्या कत्तल खाण्यात कोरोनाचे रुग्ण आढळल्यानं प्रशासनाची चिंता वाढली आहे. उत्तर राईन वेस्ट फालियाच्या वेराइनडोफमधील टोनेजी कत्तलखान्यातील काही कामगारांना कोरोना संसर्ग झाल्याचं आढळलं आणि त्यानंतर तातडीने इथलं कामकाज थांबवण्यात आलं असून कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात येत आहे. टोनेजी कत्तलखान्यामध्ये जवळपास 1,300 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. क्रोएशियाने कोरोना रुग्णांची संख्या वाढल्यानं अनेक बाल्कन देशांच्या नागरिकांसाठी निर्बंध जाहीर केले. सर्बिया, बोस्निया तसंच कोसोव आणि उत्तर मॅसेडोनियाहून येणाऱ्या नागरिकांना 14 दिवस क्वारंटाईन करून घ्यावं लागणार आहे. सर्बियन स्टार टेनिसपटू नोवाक जोकोविचला देखील एका स्पर्धेदरम्यान कोरोनाची लागण झाली होती आणि त्यानंतर आता क्रोएशियानं तडकाफडकी हे पाऊल उचललंय. कोरोनामुळे फ्रान्समधील अनेक संग्रहालय देखील बंद करण्यात आली होती. जगप्रसिद्ध मोनालिसाचं चित्र ज्या संग्रहालयात आहे ते देखील बंद करण्यात आलं होतं. आता 6 जुलैपासून हे संग्रहालय पुन्हा खुलं करण्यात येणार आहे. संग्रहालय खुलं करताना योग्य ती काळजी घेणार असल्याचं व्यवस्थापनानं म्हटलंय. जर्मनीच्या उत्तर राईन वेस्टफालियन राज्य संसदेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी प्रत्येक खासदाराभोवती काचेचे कंपार्टमेंट तयार करण्यात आले. एकूण 240 कंपार्टमेंट या संसदेत तयार केली गेली आहेत. डाव्या, उजव्या आणि पुढच्या बाजूला बंद अशा स्वरूपाची ही कंपार्टमेंट आहेत. ऑस्ट्रेलियातील सर्वात मोठी विमान कंपनी क्वांटास एअरलाइन्सनं 6,000 कर्मचाऱ्यांची कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. तर 15,000 कर्मचाऱ्यांना कंत्राटी तत्वावर ठेवण्यात येणार आहे. तसंच खर्च कमी करण्यासाठी नव्या विमानांची ऑर्डरही तुर्तास स्थगित करण्यात आली आहे. आता निर्बंध हटवल्यानं विमानसेवेला पुन्हा चांगले दिवस येतील अशी आशा व्यवस्थापनानं व्यक्त केली आहे. अमेरिकेतील विस्कॉन्सिनच्या गव्हर्नरनी राज्यातील संपत्तीच्या संरक्षणासाठी नॅशनल गार्डला पाचारण केलं आहे. हे गार्ड मॅडिसनमधील 2 पुतळ्यांचंही रक्षण करत आहेत. अनेक जण आंदोलनादरम्यान सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करत आहेत. सरकारच्या आवाहनानंतरही हे प्रकार थांबले नसल्यानं अखेर नॅशनल गार्डला पाचारण करावं लागल्याचं गव्हर्नरनी सांगितलंय. अमेरिकेतल्या उत्तर कॅरोलिना पोलीस विभागातील 3 सदस्यांना बडतर्फ करण्यात आलंय. जेसी मूर आणि अधिकारी केविन पिनर आणि ब्रायन गिलमोर अशी या 3 पोलिसांची नावं आहेत. त्यांच्यावर कामात कुचराई आदेशांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. एका व्हिडिओ फुटेजमध्ये हे 3 अधिकारी वर्णद्वेषी टिप्पणी करत आंदोलन हाताळताना दिसले होते. अमेरिकेतल्या वर्मोंट इथे वांशिक भेदभावाचं प्रतीक असलेलं टॅटू हटवण्यासाठी एक व्यक्ती विनामूल्य सेवा देत आहे. बॅलो फॉल्स गावातील अलेक्झांडर लॉरेन्स यांनी द्वेषपूर्ण प्रतिमा हटवण्यासाठी नागरिकांना मदत करत असल्याचं सांगितलंय. ब्लॅक लाईव्ह मॅटर चळवळीनंतर आपल्याला अनेकांचे फोन येत असून ते टॅटू हटवण्यासंबंधीची मागणी करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. अमेरिकेतल्या अरिझोना प्रांतातील टक्सन इथल्या पोलीस प्रमुख ख्रिस मॅगन्स यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. इंग्राम लोपेज या हिस्पॅनिक व्यक्तीचा एप्रिल महिन्यात संशयास्पद मृत्यू झाला होता आणि त्यानंतर पोलीस अत्याचाराविरोधात जोरदार आवाज उठवला जात होता. त्यानंतर अचानकपणे आता मॅग्नस यांनी राजीनामा सुपूर्द केला. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये ब्लॅक लाईव्ह मॅटर चळवळीदरम्यान अनेक चित्र रस्त्याच्या कडेला काढण्यात आली होती. ही चित्रं पुसली जाऊ नयेत असा प्रयत्न आंदोलकांचा आहे. लॉकडाऊननंतर आता शहर पुन्हा उघडलंय. अशामध्ये वंशविरोधी संदेश वाचवण्यासाठी आंदोलक प्रयत्न करत आहेत. प्रत्येकाला सामाजिक संदेशाचा आढावा घेण्याची संधी यातून मिळेल असं आंदोलकांचं म्हणणं आहे.
अमेरिकेच्या सिनेटमध्ये पोलीस सुधारणा विधेयक रिपब्लिकन पक्षाकडून सादर करण्यात आलं, पण डेमोक्रेटिक पक्षाने या विधेयकात अनेक त्रुटी असल्याचं सांगत ते फेटाळून लावले. पोलिसांच्या कार्यपद्धती आणि उत्तरदायित्वामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणावा अशी डेमोक्रेटिक पक्षाची मागणी आहे. रशियातील घटनात्मक सुधारणेवर मतदानाला सुरुवात झाली आहे. पेट्रो पॉल्वोस या पूर्व भागातील मतदान केंद्रावर मतदारांना फेस मास्क, डिस्पोजेबल ग्लोव्ज आणि पेन देण्यात येत होते. या घटनात्मक सुधारणेच्या आधारे पुतीन यांना 2036 पर्यंत राष्ट्राध्यक्षपदावर राहता येणार आहे. कोसोवोची राजधानी प्रिस्टिना इथल्या रहिवाशांनी अध्यक्ष हाशिम थासी यांची पाठराखण केली आहे. अध्यक्ष थासी आणि इतर 9 माजी फुटीरतावादी लोकांना युद्धाच्या गुन्ह्यांच्या आरोपाखाली दोषी ठरवण्यात आलं होतं. सर्बियाकडून जाणीवपूर्वक थासी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना गोवण्यात आल्याचं या नागरिकांचं म्हणणं. जपानचे संरक्षण मंत्री तारो कोनो यांनी आपल्या भूमीवर अमेरिकन क्षेपणास्त्र संरक्षण यंत्रणा एजिस ॲशोर तैनात करत असल्याचं जाहीर केलंय. उत्तर कोरियाकडून वारंवार मिळणाऱ्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर देशातील संरक्षण यंत्रणा मजबूत करण्यासाठी हे पाऊल उचलल्याचं कोनो यांनी सांगितलंय. दक्षिण यामागुची तळावर हे क्षेपणास्त्र यंत्रणा तयार करण्यात येत असल्याचं म्हटलंय. कोरोना निर्बंधामुळे फटका बसलेली चीनची अर्थव्यवस्था आता सावरत असल्याचं सरकारनं सांगितलंय. अनेक कंपन्या पुन्हा सुरू झाल्या असून उत्पादनातही वाढ होती. याचा परिणाम कंपन्यांचं उत्पन्न वाढत असल्याचं निरीक्षण चीनी अर्थतज्ज्ञांनी वर्तवलंय. चीनी अर्थव्यवस्था पुन्हा उभारी घेईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. पूर्व चीनच्या जियांगसू प्रांताच्या नानजिंग सिटीनं आपल्या जागतिक भागीदारांसाठी एका परिषदेचं आयोजन केलं होतं. कोरोनानंतर व्यवसाय पद्धतींमधील परिवर्तन तसंच सांस्कृतिक पर्यटन उद्योगाच्या विकासादरम्यान यामध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. ऑनलाईन अर्थव्यवस्थेचा वाढता कल लक्षात घेऊन यामध्ये चीनी आणि परदेशी उद्योजकांनी नवनवे उपाय सुचवले. दुसऱ्या महायुद्धात नाझींचा पराभव केल्याचा 75वा विजय दिवस रशियाची राजधानी मॉस्कोमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसा संचलन झाल्यानंतर रात्री फटाक्यांच्या आतषबाजीनं मॉस्कोचा आसमंत उजळून निघाला होता. अर्धा तासांपेक्षा अधिक वेळ ही आतषबाजी सुरू होती. इंडोनेशियातील मच्छीमारांनी एका छोट्या होडीतून समुद्रातून प्रवास करणाऱ्या रोहिंग्या निर्वासितांना मदत केली आहे. 94 रोहिंग्या हे मागील कित्येक दिवसांपासून अन्न पाण्या वाचून समुद्रातून प्रवास करत होते. त्यांना इंडोनेशियातल्या उत्तर प्रांतातील ऐश इथे आणण्यात आलं. काही ग्रामस्थांनी या सर्वांना अन्न पाणी आणि कपड्यांचीही मदत केली आहे. या प्रवासादरम्यान 15 जणांचा बुडून मृत्यूही झाला आहे. बातम्या आफ्रिकेतून. आफ्रिकेतून भूमध्य समुद्रापलीकडे जाणाऱ्या स्थलांतरितांचा प्रश्न गुंतागुंतीचा असल्याचं इटलीनं म्हटलंय. कोरोना संसर्गानंतर अशा स्थलांतरितांना आपल्या देशात प्रवेश देण्यास अनेकांनी विरोध दर्शवलाय. ग्रीसमध्ये अशा स्थलांतरितांना बोटीवरच विलगीकरण करून मायदेशात पाठवून देण्यात आलं, तर अनेक प्रकरणात काही निर्वासित आपल्या देशात जाण्यास नकार देत असल्यानं मोठी समस्या निर्माण झाली आहे. पॅलेस्टाईनच्या मंत्र्यांच्या परिषदेनं जॉर्डनच्या खोऱ्यात एक बैठक घेतली. इस्रायलनं वेस्ट बँक जोडण्याची योजना आखली आहे. 1 जुलैपासून सुरू होणाऱ्या या प्रक्रियेला पॅलेस्टाईनचा विरोध आहे. या बैठकीच्या माध्यमातून विरोधाचा निरोप अमेरिका आणि इस्रायलला पाठवत असल्याचं पॅलेस्टाईनचे पंतप्रधान मोहम्मद शताही यांनी सांगितलंय. मेक्सिकोला बसलेल्या भूकंपाच्या धक्क्यात 6 जणांचा मृत्यू झाला. दक्षिणेकडील ओएक्सका राज्यात सर्वात जास्त व्यक्तींचा मृत्यू झाला आणि या भूकंपाच्या धक्क्यानंतर घाबरून अनेक जण इमारतीमधून रस्त्यावर आले होते, तर काही जणांनी अनेक वेळ मोकळ्या मैदानात आश्रय घेतला होता. रशियाच्या सायबेरिया प्रांतातील साक भागातल्या जंगलांना भीषण आग लागली आहे. इथे उष्णतेची लाट आली असून त्यामुळेच ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. सायबेरियाच्या या भागात जून महिन्यात सरासरी तापमान हे 15 डिग्री नोंदवण्यात येतं, पण यंदा पारा 38 डिग्रीपर्यंत जाऊन पोहोचलाय. अचानक वाढलेल्या या तापमानाचा मोठा परिणाम इथल्या पर्यावरणावर पडत असून जंगलात वणवे लागण्याच्या घटना वाढत आहेत. स्कॅन्डिनेव्हियन देशामध्ये उष्णतेची लाट बघायला मिळते. स्वीडनमध्ये अनेक लोक उष्णतेमुळे समुद्रकिनाऱ्यावर जाताना बघायला मिळत आहेत. देशाच्या काही भागात तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन पोहोचलंय, पण समुद्रकिनारी मोठ्या संख्येने येणाऱ्या लोकांमुळे कोरोना संसर्गाचा धोकाही वाढण्याची शक्यता आरोग्य विभागानं व्यक्त केली आहे. आफ्रिकेतून वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांचा फटका स्पेनलाही बसतोय. देशाच्या दक्षिण भागात तापमान 40 डिग्री सेल्सिअसपेक्षाही जास्त नोंदवण्यात आलंय. उन्हापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अनेक जण छत्र्यांचाही वापर करतायत, मात्र या कडक उन्हात कोरोनापासून बचावासाठी घातलेल्या मास्कचा जास्त त्रास होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
दक्षिण चीनला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला. इथे पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून अनेक घरं, रस्ते, शेती पाण्याखाली गेली आहेत. अहुई प्रांतातील ल्युआन शहरात धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलंय. तर गुईझहू प्रांतात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे तिघांचा मृत्यूही झालाय. अमेरिकेतील फ्लोरिडाच्या ब्रॉवर्ड काउंटीमधील एका व्यस्त हायवेवरती लहान विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. केवळ एकच व्यक्ती या विमानात होती, सुदैवानं या अपघातात कुणीही जखमी झाले नाहीये. या इमर्जन्सी लँडिंगमुळे काही काळ रस्त्यावरची वाहतूक मात्र विस्कळीत झाली होती. जागतिक स्तरावरील सर्वात कठीण स्पर्धा इको चॅलेंज फिजीच्या नवीन भागाला लवकरच सुरुवात होतीये. या नव्या सिरीजमध्ये 30 देशांमधील 66 संघ सहभागी झालेत. फिजीच्या जंगल, दलदल, पर्वत आणि नद्यांसह 671 किलोमीटरच्या प्रदेशात त्यांच्यासाठी नवनवीन टास्क असणार आहेत. या मालिकेचा निर्माता मॅन वर्सेस वाईल्ड सिरीजचा बिअर ग्रिल्स आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं भारतीय अर्थव्यवस्थेवर या वर्षाचा धक्कादायक अंदाज व्यक्त केलाय. 2020 भारतीय अर्थव्यवस्था 4.5% घसरेल आणि ही घसरण ऐतिहासिक असेल असं नाणेनिधीनं म्हटलंय. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यात आर्थिक उलाढाल ठप्प झाली आणि त्यामुळे ही मोठी घसरण होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला गेलाय. भारत सरकारनं नवी दिल्लीतील पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या 50% कमी करण्यास सांगितल्यानंतर पाकिस्तानचा थैथाट सुरू झालाय. या कारवाईनंतर पाकिस्तानकडून भारतावर आरोप करण्यात येतोय. पाकिस्ताननं भारताच्या या कारवाईचा निषेध करण्यासाठी पाकिस्तानमधील भारतीय उच्चायुक्तालयातील उप उच्चायुक्तांना बोलवून घेत आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. पाकिस्तानमधील बलुचिस्तान तसंच गिलगितममध्ये तरुणींनी शिक्षणाच्या अधिकारासाठी जोरदार निदर्शनं केली. या ठिकाणी पाकिस्तान सरकारनं इंटरनेटची सेवा बंद केली आहे, ज्यामुळे मुलींना ऑनलाईन क्लासला उपस्थित राहण्यास अडचणी येत आहेत. मात्र निदर्शनादरम्यान पोलिसांकडून काही निदर्शक तरुणींना मारहाण तसंच अटकही करण्यात आली. या आंदोलनादरम्यान निदर्शकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. लॉकडाऊन शिथिल झाल्यामुळे कॅनडाचे पंतप्रधान चक्क त्यांच्या मुलाला आईस्क्रीम खाण्यासाठी घेऊन गेले होते. क्युबेक प्रांतात गँटिन्यू शहरात बापलेकानं आईस्क्रीम खाण्याचा आस्वाद घेतला. आपली अर्थव्यवस्था रुळावर आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असा संदेश जस्टिन त्रुदो यांनी दिलाय. जर्मनीतील लुफ्तांसा एअरलाइन्सनं कुणालाही नोकरीवरून काढलं नाहीये, पण काही कर्मचाऱ्यांचे पगार कमी केलेत. याबाबत काल लुफ्तांसानं कर्मचारी युनियनशी करार केला. 4 कुणालाही काढणार नाही असंही या करारात लिहिण्यात आलंय. जगभरातल्या महत्वाच्या बातम्यांसह अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा न्यूज 18 लोकमत. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बघत जगभरातल्या आणखीन काही महत्वाच्या बातम्या थोडक्यात. मंगोलियामधील सत्तारूढ पक्ष पुन्हा सत्तेवर आलाय. मंगोलियन पीपल्स पार्टीला घवघवीत बहुमत मिळालंय. 76 जागा या पक्षानं जिंकल्या आहेत. स्लोवेनियामध्ये सरकारविरोधात मोठी निदर्शनं सुरू आहेत. लुब्जाना शहरामध्ये बुधवारी हजारो नागरिकांनी सरकारविरोधात घोषणा दिल्या. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि माध्यमांवर हल्ले करून व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणं हे तिथल्या जनतेचं मुख्य आरोप आहे. अमेरिकेतील क्लब व्यावसायिकांची चिंता वाढत आहे. इथे व्यवसायांना पुन्हा परवानगी देण्यात आली आहे, मात्र हॉस्टनच्या इतर बार आणि रेस्टॉरंटमध्ये येणारे ग्राहक मास्क किंवा सॅनिटायझरचा वापर करत नसल्यानं रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्यांचा जीव अधिक धोक्यात येतोय आणि त्यामुळे क्लबचे सदस्य असलेल्या नेफन यांनी आपलं रेस्टॉरंटच बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेत न्यू हेवनच्या वूस्टर स्क्वेअरमधून बुधवारी ख्रिस्तोफर कोलंबसचा पुतळा जो आहे तो काढण्यात आला. मध्यरात्रीच्या सुमारास कोलंबसच्या पुतळ्यास हटवण्याकरता आंदोलन करण्यात आलं. निदर्शकांनी शहरातील अनेक पुतळ्यांची तोडफोड केल्यानंतर हा पुतळा हटवल्याचं न्यू हेवनमधील शहर अधिकाऱ्यांनी म्हटलंय. दक्षिण कॅरोलिना शहरातील अमेरिकेचे प्रारंभीचे अध्यक्ष जॉन सी कॅलहोन यांचा पुतळा हटवलाय. हा पुतळा हटवण्यासाठी खटला दाखल करण्यात आला. दक्षिणेकडील अनेक नागरिकांनी याच्या समर्थनार्थ मोर्चेही काढले होते आणि त्यानंतर शहरातील पुतळ्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजनाही करण्यात येत आहेत.
बातमी अमेरिकेतून। अमेरिकेत कोरोनाचा प्रसार लवकरच कमी होणार आहे। लोकांच्या इच्छेमुळे नवीन रुग्णांची संख्या कमी होणार आहे आणि त्यासाठी अमेरिकेला नागरिकांच्या वैयक्तिक आरोग्यांची काळजी घेणारं नेतृत्व हवं असून आपण विज्ञानावर अवलंबून असल्याचं केविन कॉस्टनर यांनी म्हटलंय। अमेरिकेत कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे। अनेक भागांमध्ये कोरोनाचा कहर सुरूच आहे। या प्रकरणी काही राजकारण्यांना तज्ज्ञांनी लक्ष केलंय। अमेरिकेत एकाच दिवसात तब्बल 34,000 अधिक रुग्णांची नोंद झाली आहे। जॉन हॉपकिन्स विद्यापीठानं दिलेल्या माहितीनुसार ही सर्वाधिक रुग्णसंख्या असल्याचं म्हटलंय। युकेच्या ऑक्सफोर्ड विद्यापीठात नवीन कोरोना व्हायरस प्रतिबंधित लस बनवण्याचं काम सुरू आहे। या केंद्राला ड्यूक ऑफ केम्ब्रिज यांनी भेट दिली। ऑक्सफोर्ड लस समूहानं कोरोना प्रतिबंधित लस तयार केली असून ही लस मानवांमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण करते। या लशीसंदर्भात चाचण्या अद्याप सुरू आहेत। पोलंडमध्ये असणाऱ्या अतिरिक्त अमेरिकन सैन्याच्या देखभालीसाठी पोलंड पैसे देईल। अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रोज गार्डनला भेट दिली। यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे। गेल्या वर्षी जाहीर झालेल्या कराराअंतर्गत अमेरिकेनं पोलंडसाठी आणखी 1,000 सैन्य पाठवण्याची योजना आखली आहे। यासंबंधी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे। साऊथ कॅरोलिनाच्या सभागृहात 8 मिनिटं 46 सेकंदांचं मौन पाळून प्रार्थना करण्यात आली। या सभागृहात रिपब्लिकन पार्टीचे बहुसंख्य सदस्य आहेत। कोलंबियाचे ब्लॅक सदस्य ख्रिस हार्ट यांनी सर्व सदस्यांना ही विनंती केली होती। डेमोक्रॅटिक पक्षाच्या 44 सदस्यांसह रिपब्लिकन पक्षाचे सर्व 79 सदस्य या प्रार्थनेत सहभागी झाले होते। जॉर्ज फ्लॉइडच्या गळ्यावर पोलीस अधिकाऱ्यानं 8 मिनिटं 46 सेकंद गुडघा ठेवून त्याला मारलं होतं असं म्हटलं जातं आणि त्याचाच निषेध म्हणून तेवढाच वेळ ही प्रार्थना या ठिकाणी करण्यात आली। कोसोवेचे विरोधी पक्षनेते कादरी वेसेली यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांबाबत खुलासा केलाय। कोसोवेचे अध्यक्ष हाशिम थाकी आणि वेसेली यांच्यावर युद्ध गुन्हेगारी खून माणुसकी विरोधातील गुन्हे नोंदवण्यात आले। 1998-99 मध्ये सर्बियासोबत झालेल्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान थाकी आणि त्यांच्यासोबतच्या अन्य 9 जणांना जवळपास 100 जणांच्या खुनाबद्दल दोषी ठरवण्यात आले। स्लोव्हेनियामध्ये जुब्लांजा इथे बुधवारी सरकारविरोधात निदर्शनं करण्यात आली। भ्रष्टाचार आणि माध्यमांवरील हल्ल्यांच्या मार्फत नागरी स्वातंत्र्यावर सरकार गदा आणतंय असा या निदर्शकांचा आरोप आहे। स्लोव्हेनियाच्या स्टेटहूड डेचा सोहळा सुरू होण्याच्या काही काळ आधी ही निदर्शनं या ठिकाणी करण्यात आली। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पोलंडच्या अध्यक्षांचं व्हाईट हाऊसमध्ये स्वागत केलं। ट्रम्प आणि आंद्रेज दुडा यांच्या दोन्ही देशांमधल्या संरक्षण व्यापार ऊर्जा आणि दूरसंचार क्षेत्रातील सहकार्याबद्दल चर्चा होणं अपेक्षित आहे। या चर्चेनंतर दोन्ही नेते संयुक्त पत्रकार परिषदही घेणार आहेत। फळांचा राजा आंबा चक्क लॅम्बोर्गिनी कारमधून घरोघरी पोहोचवला जातोय। दुबईतल्या सुपरमार्केटनं ही नवीन संकल्पना शोधून काढली आहे। ग्राहकांच्या घरी फळांचा राजा आंबा हा राजासारखाच पोहोचवावा या कल्पनेतून आंब्याची लॅम्बोर्गिनी सफारी सुरू झाली आहे। लॅम्बोर्गिनी ही लक्झरी स्पोर्ट्स कार म्हणून ओळखली जाते। आंब्याची डिलिव्हरी झाली की घरातल्या लहानग्यांना लॅम्बोर्गिनीची एक राईडही दिली जाते। एका दिवसात साधारण 7 ते 8 घरांना आंबे पोहोचवत असल्याचं या व्यापाऱ्यांनी सांगितलंय। अमेरिकेतलं शेअर मार्केट ढासळल्याचं बघायला मिळतंय। अमेरिकेत कोरोनाचे गेल्या 2 महिन्यांतील सर्वाधिक रुग्ण सापडल्यानंतर शेअर मार्केट ढासळलंय। अनेक देशांमध्ये लॉकडाऊनचे निर्बंध उठवले जात आहेत, त्यामुळे शेअर मार्केटची स्थिती सुधारण्याचीही आशा आहे। जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची। थोड्याच वेळात ताज्या अपडेट्ससह लगेच परत येतो। बघत रहा न्यूज 18 लोकमत।